सांदण बनवण्याचे साहित्य: आटला काढलेले पिकलेल्या बरक्या फणसाचे गरे, गुळ, वेलची पावडर, भाजलेला रवा. साधा रवा घ्यायचा किंवा तांदळाचा रवा घ्यायचा. प्रथम आपण पिकलेल्या गरांचा रस काढूया चाळणीने. ही पारंपरिक पद्धत आहे. आपण मिक्सरमध्ये टाकूनसुद्धा रस काढू शकतो. अशा प्रकारे रस काढून घ्यायचा आणि चाळणीच्या वरती जे राहील ते टाकून द्यायचं. अशा प्रकारे आपण सर्व गरांचा रस काढून घेतला आहे. आता त्यामध्ये आपण गोडीनुसार गूळ टाकूया. आता गूळ नीट मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये रवा, भाजलेला रवा व वेलची पावडर टाकायची आणि 2 ते 3 तास मिश्रणाला तसंच ठेवायचं. गोडी वाढण्यासाठी त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचे. आता आपण रवा टाकूया. तोही नीट चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा. आता आपण त्यामध्ये वेलची पावडर टाकायची. आता हे मिश्रण आपण 2 ते 3 तास साईडला ठेवूया. मगाशी आपण जे सांदणाचे मिश्रण 2 तासासाठी साईडला ठेवलेले ते आता तयार झाले आहे. तर प्रथम इडलीची भांडी घेऊन त्यांना नीट तेल लावून त्यामध्ये ते मिश्रण वाफवायला ठेवायचे आहे. ते मिश्रण 15 मिनटं वाफवायला ठेवायचे आहे. फणसाचे सांदण आता तयार झाले आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला सांगा. प्लीज लाईक, शेअर, कमेंट अँड सबस्क्राईब टू माय चॅनल. थँक्यू.